खोकला यायचा आणि अचानक खूप प्रमाणात यायचा खोकला. हो, पण तो खोकला असा असायचा की नेमकं तुम्ही एखाद्या कार्यक्रमात, हां. एखाद्या जेवणाच्या ठिकाणी, हां. एखाद्या स्नेहभोजनाला गेलात की तिथे तुम्हाला बोलता यायचं हां, नाही. ठसका लागणारा खोकला होता ठसका तो. लागायचा खूप. ज्याने डोळ्यातून पाणी येणे. डोळ्यातून पाणी वगैरे यायचं, नाकातोंडातून समोर पाणी बरोबर आहे. यायचं. आणि त्यासोबत एक गळ्याजवळ एक छोटी गाठ गाठ होती, गाठ. निघायची गाठ. आणि गळ्याची साईज पण खूप वाढली होती. हो. डॉक्टरने तुम्हाला सांगितलं होतं की थायरॉइड मी सकाळी उठल्यानंतर तोंड धुवायच्या आधी घेते किती घेत आहे? आणि एक 5 ग्रॅम वगैरे 5 असं. मिलीग्राम त्याचं जवळ तेवढंच प्रमाण- आणि प्रमाण. रिझल्ट केव्हापासून जाणवले तुम्हाला? मला वाटते म्हणजे रिझल्ट केव्हापासून जाणवले असं नाही, पण घेतल्यापासूनच बरं वाटतंय. आज मला 15 दिवस तरी झालेत तुम्हाला घेऊन, आहे ना? एक महिना. हा, 1 महिना झाला. आणि 1 महिन्यात आता मी येऊन बघतोय तुम्हाला काकू थोड्या हलक्याही दिसायला लागल्यात. म्हणजे जवळ वजनामध्येही परिणाम झालाय. पण मान सगळ्यात महत्वाची जी होती. हो. आणि मला बाजूच्या ज्या ताई त्यांनी सांगितलं की काकूंना छान रिझल्ट मिळतोय.